नमस्कार, मी प्रियंका. वेलकम टू द गार्डन ग्लिम्स. तर आज आपण बघणार आहोत तुळशीची काळजी थंडीमध्ये कशी घ्यायची, कोणते फर्टिलायझर द्यायचे, कोणत्या चुका टाळायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या जेणेकरून तुळस ही थंडीमध्ये खराब होणार नाही किंवा जळून जाणार नाही. तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की तुळशीला ऊन किती लागतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळस हे उन्हाळी झाड आहे. तुळशीची वाढ ही छान उन्हाळ्यामध्ये होते. थंडीमध्ये तुळशीचा हा डॉर्मेन्सी पिरियड असतो किंवा त्याची वाढ ही खुंटते थोडीशी. जसं की आपण बघतो तुळशीचं लग्न झालं की तुळशीची पानं जी असतात ती छोटी व्हायला लागतात किंवा गळून पडतात. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला तुळशीमध्ये बघायला मिळतात. तर मी हा बाल्कनीमध्ये मुद्दामून शूट घेते. याचं कारण आमच्या इथे साधारण दुपारी 2 वाजेपर्यंत इथे कडक ऊन असतं. तुम्ही बघू शकता इथे सगळेच झाडं मी ज्याला उन्हाची गरज आहे ती सगळीच झाडं इथे ठेवली आहेत. तर तुळस देखील आम्ही अशी 2 झाडांच्या मध्ये इथे, आता हे तुळशीचं लग्न लावलं होतं म्हणून याला असं केलं आहे मी. तर इथे अशी तुळस ठेवली जेणेकरून तुळशीला 4 ते 5 तासाचा सनलाईट ऊन लागेल. तर यासाठी अशी इथे ठेवली आहे. तर तुम्ही देखील ही ट्रिक वापरू शकता. जर ऊन तुमच्याकडे येत नसेल तर असं 2 कुंड्या किंवा उंच जितकं ठेवता येईल जेणेकरून त्याला ऊन लागेल तर अशा ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. एक दुसरी तुळस मला इथे दाखवायची आहे. हे बघा, ही गुलाब, आता हा कुठला गुलाब आहे कलर नाही माहिती मला. तर गुलाबाच्या इथे तुळस आली आहे. ही बी टाकली होती का पडली होती चुकून माहीत नाही, पण इथे आली आहे. हे बघा, ही कृष्ण तुळस आहे. छान काळी पानं आहेत. तर ह्याची मोठी मोठी पानं आहेत छान छान वाढते ही पण. हे बघा, हा अशी मोठी पानं आहेत हिची. तर ही इथे अशी बाहेरच्या बाजूला आली आहे त्यामुळे हिला कंटिन्यू सनलाईट लागतो. त्यामुळे ही छान आहे बघा, इथून चालू झाली आहे हिची वाढ. ही छान अशी उंच इथेपर्यंत गेली. आता ही ही अजून तरी मी यातच ठेवली, ही काढणार नाही आहे. जर गरज वाटली तर मी हिला काढून रिप्लांट करेन, नाहीतर शक्यतो डिसेंबर महिना जाईपर्यंत मी यातच राहीन. कारण का हिला जर आत्ता धक्का लावला हलवलं तर ही जळून जायची शक्यता आहे. साधारण जानेवारी 15 नंतर, संक्रांतीनंतर मी याचं रिपोर्टिंग करेन. हे बघा, इथे देखील छान पाटे फुटलेत. मी याला काहीच करत नाही आहे, नेहमीसारखं पाणी घालते फक्त. छान वाढली. तर आता बाकी पुढच्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये कवर करूच यात. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. पहिला पॉईंट बघितला आपण, त्यामध्ये उन्हाबद्दल बोललो की तुळशीला किती ऊन रिक्वायर्ड असतं. तर दुसरा पॉईंट बघूयात. यामध्ये आपण बघणार आहोत तुळशीला पाणी किती द्यायचं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीला कधीच पाणी डेली द्यायचं नाही. कारण मी जसं आधी पण म्हणाले की तुळस ही उन्हाळी झाड आहे. तर त्यासाठी पाण्याची रिक्वायरमेंट ही तुळशीमध्ये खूप कमी आहे. आता हे तुम्ही बघू शकता, याला आता आज पाणी दिलं आहे त्यामुळे ही माती एवढी चिकट आहे. आता याला जोपर्यंत माती याची पूर्ण कोरडी होत नाही तोपर्यंत मी याला नेक्स्ट पाणी देणार नाही आहे. साधारण ही माती पूर्ण 1 ते 1.5 इंच मोकळी होईल व्हायला 2 दिवस तरी जातील किंवा 1 दिवस तर नक्कीच जाईल. म्हणजे उद्या 1 दिवस, मला परवा दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी पाण्याची गरज तुळशीला लागेल तेव्हाच मी याला पाणी देईल. तर ही एक मिस्टेक खूप जण करतात की डेली तुळशीला पाणी देतात. तर डेली अजिबात तुळशीला पाणी द्यायचं नाही आहे. मातीची कंडिशन चेक केल्याशिवाय तुळशीला कधीच पाणी द्यायचं नाही आहे. तर हे आता तुम्ही बघताय की माती ही एवढी ओली आहे. पॉईंट नंबर 3, तुळशीचं प्रूनिंग म्हणजे सॉफ्ट प्रूनिंग किंवा हार्ड प्रूनिंग कधी करतात.
तर जसं मी आधी म्हणाले, डिसेंबर महिना हा डॉर्मेन्सी पिरियड असतो. तुळशीची वाढ ही खूप कमी झालेली असते. तर या सीझनमध्ये म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 4 महिन्यामध्ये आपण तुळशीचं प्रूनिंग करत नाही. सॉफ्ट प्रूनिंग म्हणजेच शेप देण्यासाठी हे वरचे शेंडे तुम्ही थोडेसे उडवू शकता, पण याचं हार्ड प्रूनिंग आपण करत नाही. रिपोर्टिंग देखील करत नाही. अगदीच जर गरज असेल तरच आपण याचं हार्ड प्रूनिंग किंवा रिपोर्टिंग करतो. आता तुम्ही इथे बघू शकताय, नवीन ज्या अशा फूट आहेत तिथे आता मी इथे कट केलं होतं, त्यामुळे अशा 2-2 याला फांद्या निघालेल्या आहेत. तर याचं सॉफ्ट प्रूनिंग किंवा इथे एखादी जर आता इथे काठी कडक नाही आहे, पण आता या अशा ज्या काठ्या आलेल्या असतात, ज्या आता याला काही फूट नाही आहे, पण ही कडक वाळून गेलेली काठी आहे, तर या अशा काठ्या तुम्ही काढून टाकू शकता. काढून टाकू शकता, याचा काही उपयोग नसतो. याच्यामुळे झाडाची एनर्जी देखील वेस्ट होते. या अशा काढून टाकू शकता. इथे देखील आहे. इथे येते नवीन फूल, मी इथलं कट केलं. त्यानंतर या ज्या मंजुळा असतात या आपल्याला कट करायच्या आहेत. थंडीमध्ये आपण शक्यतो मंजुळा पूर्ण वाढू देत नाहीत. याचं कारण म्हणजे जर या आता या प्री मॅच्युअर आहेत, अजून या पूर्ण मॅच्युअर व्हायच्या, ह्याचा कलर हलका हिरवा आहे. त्यानंतर मॅच्युअर होत आल्यानंतर याचा कलर ब्राऊन होतो. मग त्यामध्ये बिया असतात. तर या जर बिया मॅच्युअर व्हायला लागल्या तर झाडाची संपूर्ण एनर्जी ही डायव्हर्ट होते, या बियांकडे जाते आणि मग ओव्हरऑल झाडाची हेल्थ ही खराब होते. आत्ता आपला प्रायमरी फोकस हा आहे की झाड हे व्यवस्थित जगलं पाहिजे डॉर्मेन्सी पिरियडमध्ये. तर याच कारणासाठी आपण या ज्या मंजुळा आहेत या आपण आधीच कट करून टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे मॅच्युअर झालेल्या मंजुळा असतील तर त्या तुम्ही स्टोअर करू शकता आणि त्या तुम्ही फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला किंवा एंडिंगला जर त्या ग्रो करायला ठेवल्यात तर त्या देखील जर्मिनेट छान होतात. तर या मी आता काढून टाकते. इथे मॅच्युअर झालेल्या सीड्स आहेत, म्हणजेच मंजुळा आहेत. तर या देखील मी काढून घेणार आहे. तर या अशा ज्या मॅच्युअर मंजुळा असतात या तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून परत तुम्ही यातून तुळशीची रोपं लावू शकता. त्यानंतर आपण बघूयात मातीविषयी माहिती. आता ही जी तुळस आहे ही जास्त जुनी नाही आहे. ही साधारण 1-2 महिन्यापूर्वीची आहे. त्यामुळे ह्याच्यामधली जी माती आहे ही ताजी माती आहे, याला बदलायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे जी तुळस आहे ती 6-7 महिने जुनी असेल किंवा वर्षापेक्षा जास्त जुनी असेल आणि तिच्या मातीमध्ये कोणताच प्रकारचा बदल केलेला नाही आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, थंडी सुरू होण्याच्या आधी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या शेवटी, डिसेंबरच्या सुरुवातीला, तर या दिवसांमध्ये तुम्हाला यातली वरची जी माती असते, साधारण अर्धी माती म्हणजे इथेपर्यंत, एक 3-4 इंच खाली इथेपर्यंत माती ही खोदायची आहे आणि ती बाजूला करायची आहे आणि त्यामध्ये स्वच्छ नवीन माती ॲड करायची आहे. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला देईन, तर तो तुम्ही नक्की बघा. तर त्यामध्ये काय ॲड करायचं आहे, गार्डन सॉईल, कोणतंही कंपोस्ट, शेणखत असेल किंवा वर्मी कंपोस्ट असेल. कंपोस्टमुळे सॉईलची जी हेल्थ आहे ती सुधारते आणि झाड वाढण्यास मदत होते. आणि त्यानंतर कोणतंही एक फंगीसाईड, दालचिनी पावडर, हळद किंवा तुमच्याकडे साफ पावडर असेल तर ती देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. ही एक कीटकनाशक म्हणून त्याचा वापर होतो. आणि त्यानंतर थोडीशी वाळू. तर या सगळ्याचा वापर करून एक सॉईल मिक्सचर तयार करायचं आहे आणि हे तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे यामध्ये ॲड करायचं आहे. तर यामुळे काय होतं, तुळशीची जी मातीची हेल्थ असते ती सुधारते आणि झाड
जगण्यासाठी किंवा झाड हे डॉर्मेन्सी काळामध्ये खराब होऊ नये यासाठी याची खूप मदत होते. झाडाचं हे संपूर्ण जे लाईफ असतं हे मातीवर डिपेंड असतं. मातीची क्वालिटी जेवढी चांगली असते किंवा मातीची हेल्थ जेवढी चांगली असते तेवढंच झाड देखील हे हेल्दी वाढतं. तर यासाठी आपल्याला ही एक छोटीशी ट्रिक करायची आहे. हे आपण सगळ्याच झाडांमध्ये फॉलो करतो. जेव्हा जेव्हा डॉर्मेन्सी पिरियड एखाद्या झाडाचा येतो तेव्हा त्याच्या आधी आपण माती ही नेहमी चेंज करत असतो. तर ही एक गोष्ट आहे. जर तुमची माती खूप जुनी असेल तर तुम्ही नक्की त्याची माती चेंज करा. त्यानंतर आपण बघूयात फर्टिलायझरविषयी माहिती. तर तुळशीसाठी आत्ता कोणतेही हेवी फर्टिलायझर्स आपल्याला द्यायचे नाही आहेत, कारण मुळातच तुळशीची कंडिशन ही आत्ता खूप नाजूक असते. तर हेवी कोणतेही फर्टिलायझर तुळस आत्ता हँडल करू शकत नाही. त्यामुळे आपण कोणतेही फर्टिलायझर जास्त प्रमाणामध्ये जे स्ट्रॉंग फर्टिलायझर असतात ते आपण देत नाही. मातीमध्ये थोडीशी उष्णता किंवा एक वॉर्मनेस राहावा यासाठी आपण महिन्यातून एकदा किंवा प्रत्येकांच्या क्लायमेट कंडिशननुसार, म्हणजे आता इथे पुण्यामध्ये साधारण थंडी ही डिसेंबरमध्ये खूप असते, तर त्यामुळे मी 15 दिवसातून एकदा मस्टर्ड केक जो असतो तर त्याचं जे पाणी असतं ते आपण तुळशीला द्यायचं आहे. ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर हे सगळ्या उन्हाळी झाडांसाठी उपयोगाचं आहे. तर तुम्ही ते महिन्यातून एकदा सगळ्या झाडांना देऊ शकता. उन्हाळी झाडांना स्पेशली तुळशीसाठी देखील तुम्ही देऊ शकता. यामुळे मातीमध्ये वॉर्मनेस राहतो आणि तुळशीच्या वाढीसाठी देखील याचा खूप मोठा फायदा होतो. हा मस्टर्ड केक आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर हा एक साधारण मूठभर घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जेवढी झाडं आहेत, उन्हाळी झाडं आहेत स्पेशली, तर त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. हा असा दिसतो मस्टर्ड केक. आणि याला साधारण 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला रात्रभर म्हणजे 24 तास भिजत ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही याला 2 दिवस देखील भिजत घालू शकता, काहीच हरकत नाही आहे. आणि हे जे आहेत आता, हा असा कडक जो दिसतो हा पाण्यामध्ये 24 तास भिजून ठेवल्यानंतर हा फुलतो चांगला भिजल्यानंतर. आणि हे 1 लिटर पाणी एवढं घट्ट होतं की ते अर्धा लिटर वाटायला लागतं. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला डायल्यूट पाणी करायचं ह्याचं, आणि हे उन्हाळी झाडांना द्यायचं आहे. सगळ्या उन्हाळी झाडांना तुम्ही हे देऊ शकता. आणि स्पेशली आत्ता आपण तुळशीचा व्हिडिओ बघतोय, तर हे तुळशीला कसं द्यायचं हे आपण पुढच्या भागामध्ये बघूयात. 24 तास मस्टर्ड केक भिजत ठेवल्यानंतर हे असं फर्टिलायझर तयार झालेलं आहे. याचा रंग असा काळपट चॉकलेटी आला आहे. आणि मी जसं म्हणलं होतं की 1 लिटर पाण्यामध्ये हे फुलून येतं आणि याचं असं घट्ट पाणी तयार होतं. आता याच्यामध्ये आपल्याला साधारण 1-2 लिटर साधं पाणी ॲड करायचं आहे आणि हे डायल्यूट करून घ्यायचं आहे. तुळशीला हे फर्टिलायझर देण्याआधी एक काळजी घ्यायची. कुंडीमधली माती ही पूर्णपणे कोरडी असली पाहिजे. त्याच्यामध्ये पाणी नको आहे. ही बघू शकताय माती तुम्ही, पूर्णपणे कोरडी आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. तर हे फर्टिलायझर आता आपल्याला तुळशीला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मस्टर्ड केकचं फर्टिलायझर तुळशीला दिलेलं आहे. तर हे फर्टिलायझर तुम्ही 15 दिवसातून किंवा 1 महिन्यातून एकदा तुळशीला देऊ शकता. आणि तुमच्याकडे जेवढी उन्हाळी झाडं आहेत त्या सगळ्या झाडांना दिलं तरी काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशीची काळजी हिवाळ्यामध्ये कशी घ्यायची हा व्हिडिओ बघितला. तर माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. आणि जर आम्ही दिलेल्या टिप्स तुम्हाला तुमच्या गार्डनिंगमध्ये जर फायदेशीर होत असतील तर कमेंट करून कळवा तुमचे रिझल्ट्स. आणि तुमच्या बाकी मित्रमैत्रिणींसोबत देखील आमचे व्हिडिओज शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.